माझं नाव मनीष पाटील, दापोडे गाव, भिवंडी. माझ्या 10 वर्षापूर्वी वालचं ऑपरेशन झालेलं. दुसरं वाल खराब होतं एक कल्पना होती, पण त्या वालच्या ऑपरेशनसाठी काही कालावधी लागणार होते आणि त्या कालावधीत गोळ्या औषधं घेऊन ट्रीटमेंट घेऊन मी 10 वर्षे काढली. 10 वर्षानंतर दुसऱ्या ऑपरेशनसाठी मी अपोलो हॉस्पिटलला संतेश कौशिक सरांकडे आलो आणि ऑपरेशन माझा सक्सेस झाला. आणि संतेश कौशिक सरांची जी टीम आहे अतिशय चांगली टीम असून त्यांनी मला ऑपरेशनसाठी बरेच काही मदत केली. आणि नंतर ऑपरेशन झाल्याच्या नंतर मी आता व्यवस्थित आहे. डॉक्टर, नर्स, वार्ड बॉय, हाऊसकीपिंग ह्या लोकांनी मला खूप मदत केली. धन्यवाद. माझं नाव भारती मनीष पाटील आहे. हे माझे मिस्टर आहेत मनीष पाटील. त्यांचं 2 वालचं ऑपरेशन झाला, संतेश कौशिक सरांनी केला अपोलो हॉस्पिटलला आणि व्यवस्थित झालं त्यांचं ऑपरेशन. इथल्या स्टॉफ म्हणजे सिस्टर, डॉक्टर, वॉर्ड बॉय सर्वांनी व्यवस्थित सर्व्हिस आम्हाला दिली. या अपोलो हॉस्पिटलचे धन्यवाद मानतो. Hi, I'm Dr. Shantesh Kaushik, Senior Cardiovascular and Thoracic Surgeon at Apollo Hospitals Navi Mumbai. I would just like to brief about a patient, Mr. Manish Patil. Mr. Manish Patil has been a marfanoid patient with me for the past more than 10 years. He had a mitral valve replacement for leakage in his mitral valve, and over the years his aortic valve, which at that time had very mild disease, gradually reached a severe aortic regurgitation. That is, the aortic valve had a significant leakage. With it, unfortunately, his whole aortic root, that is the whole artery coming out of the heart, had dilated. Now this made the surgery a complex one. Thankfully, as Apollo Hospitals is a state-of-the-art center, we had all the teamwork and technology required to deal with this difficult situation. So he underwent a redo aortic root replacement while we preserved the pre-existing bioprosthetic mitral valve. Now, this mitral valve was functioning well, though it still has a chance of getting affected over the next 10 years. At that time, he may need a further procedure. The patient did well and was discharged on the 7th post-operative day. Normally, root replacements are very complex procedures requiring a lot of blood products and a good intensive care setup. As the patient was a strong patient, he could go through the procedure without any issues, and I'm quite sure he will do well. Let's hope that both his valves remain well for the longest time possible. Thank you. नमस्कार, मी डॉक्टर संजीव जाधव. मी अपोलो हॉस्पिटल नवी मुंबई इथे कार्डिओथोरॅसिक सर्जन आणि डिरेक्टर ऑफ हार्ट लंग ट्रान्सप्लांट म्हणून काम करतो. आमच्याकडे एक व्हेरी इंटरेस्टिंग केस झाली. त्याचं नाव होतं रीडू बेंटाल्स किंवा aortic रूट रिप्लेसमेंट. मनीष म्हणून एक आमचा पेशंट होता, ज्याचं आधीच ऑलरेडी एक ओपन ऑपरेशन झालं होतं आणि वाल्वचं, आणि त्याच्यानंतर त्याचं aortic रूट डायलेट होत गेलं आणि रिक्वायर्ड aortic रूट रिप्लेसमेंट ऑपरेशन. हे खूप क्रिटिकल ऑपरेशन असतं आणि अशी ऑपरेशन्स ही शक्यतो क्वाटर्नरी केअर सिस्टीमची जी हॉस्पिटल्स आहेत, जसं अपोलो हॉस्पिटल नवी मुंबई, जिथे सगळे जे अद्ययावत उपकरणं आहेत आणि तसे डॉक्टर्स आहेत, सर्जन्स आहेत, इंटेन्सिव्ह केअर आहेत
आणि ज्यांना या कामाची सवय आहे अशा ठिकाणी अशी ऑपरेशन्स होणं गरजेचं असतं आणि खूप क्रिटिकल ऑपरेशन्स असतात. तर आमच्याकडे जे रेग्युलरली अशी क्रिटिकल ऑपरेशन्स अपोलो हॉस्पिटल नवी मुंबईमध्ये होतात आणि त्याच्यामध्ये हार्ट ट्रान्सप्लांट झाले, कॉम्प्लेक्स लंग सर्जरीज झाले, लंग ट्रान्सप्लांट झाले. त्यामुळे हे जे ऑपरेशन आहे पेशंटही 7व्या दिवशी डिस्चार्ज झाला आणि ही एक फार मोठी अभिमानास्पद गोष्ट आहे आमच्यासाठी आणि आमच्या इन्स्टिट्यूटसाठी की असे रिड्यू बेंटाल ऑपरेशन सक्सेसफुल होणं आणि पेशंटला 6व्या 7व्या दिवशी घरी पाठवणं